विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। मी आजच्या लेक्चरमध्ये ना इंजिनिअरिंग फर्स्ट सेमिस्टर बद्दल बोलणार आहे। आपल्या आयुष्याची एक वेगळी सुरुवात झालेली आहे। ओके, थोड्याच दिवसात ऑफलाईन लेक्चर सुरू होतील। आपण कॉलेजमध्ये जाऊ, हॉस्टेलमध्ये बरीचशी मुलं राहणार आहेत, लक्षात घ्या। नवीन मित्रमैत्रिणी मिळणार आहेत, लक्षात घ्या। आणि एक वेगळ्याच आयुष्याची सुरुवात होणार आहे। खूप आनंदी वातावरण असणार आहे। पण या आनंदी वातावरणात एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायचं आहे की नुसतंच एन्जॉयमेंट नाही आहे, अभ्यास करावाच लागतोय। त्या जर्नल सबमिशन हा लोड येणारच आहे थोड्या दिवसात म्हणूया आपण। ओके, पण मेन मुद्दा काय, अभ्यासाबद्दल तर मी बोलेन बरं का, लक्षात घ्या। पण मी काही इम्पॉर्टंट गोष्टी तुमच्याशी शेअर करणार आहे, त्या नीट ऐकल्या पाहिजेत तुम्ही, लक्षात घ्या। म्हणजे बघा की मी माझंच एक्झाम्पल तुम्हाला देतो। मी आमच्या घरात सगळ्यांचा लाडका होतो। ओके, आजी आजोबा काका काकी आई वडील सगळे लाडच करायचे म्हणूया आपण। खूप कौतुक व्हायचं नेहमी माझं। म्हणजे काय माहितीये का, मी एक लाडावलेला मुलगा होतो म्हणूया आपण। जेव्हा हॉस्टेलला गेलो ना तेव्हा लक्षात आलं की हे हॉस्टेल आहे, घर नाही आहे। घरातले लाड करतील, बाकीच्याने का तुमचे लाड करावे। मुद्दा काय झाला की फर्स्ट सेमिस्टरमध्ये मग माझे सगळ्याच मुलांच्यावर भांडणं व्हायला लागले। पटेन असं झालं का मी हट्टी। आणि बाहेरच्या समाजात राहिल्यावर कळतं आपल्याला की बाहेरचे लोक आपल्याला कोणी ऐकून घेणार नाही आहे, योग्य असेल तरच ठीक आहे। पण नंतर लगेच ह्या गोष्टी मी रिअलाइज केल्या आणि मी सगळ्यांशी चांगलं जुळवून घेतलं। ओके, म्हणजे पहिल्या सेमिस्टरमध्ये भांडणं झाले असतील माझी बऱ्याच मुलांबरोबर, पण ते सगळे माझे आज देखील चांगले मित्र आहेत, लक्षात घ्या। म्हणजे मेन पॉईंट काय की आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपण आता घरात नाही आहे, आपल्याला एक चान्स मिळणार आहे। जी मुलं हॉस्टेलला राहणार आहेत ना त्यांना खरोखर तुमची एक लीडरशिप क्वालिटी दिसली पाहिजे। काय करतोय आपण, इंजिनिअरिंग करून ना आपल्याला एक लीडरच बनायचं आहे, लक्षात घ्या। ओके, आपण काय नुसतंच वर्कर म्हणून काम करणार नाही आहे, लक्षात घ्या। आपल्याला लोकांना मोटिवेट करावं लागणार आहे, आपल्याला लोकांच्याकडून कामं करून घ्यावी लागणार आहेत, लक्षात घ्या। ओके, आपण सिरियसली इंजिनिअरिंग कंप्लीट करणार आहे, अगदी परफेक्ट। मग पहिली गोष्ट लक्षात आली की एक बॅलन्स ठेवा तुमच्या वागण्यात। ओके, घरच्यासारखा हट्टीपणा रागीटपणा बाहेर चालणार नाही, हे लक्षात घ्या। ओके, आता नेक्स्ट चला हॉस्टेल। आता रॅगिंग सारखा प्रकार थांबलाय बाळांनो। आमच्या वेळेस भरपूर रॅगिंग व्हायचं, लक्षात घ्या। पण तिथं खरोखर ना तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप व्हायची। तुम्हाला तोंड द्यायला 15-20 सिनियर असायचे, मध्ये मी एकटा किंवा फर्स्ट इयरचा स्टुडंट म्हणूया आपण। सगळीकडून प्रश्न विचारले जायचे, टॉर्चर केलं जायचं, लक्षात घ्या। अक्षरशः त्याच्यामुळे खरोखर ना पर्सनॅलिटी डेव्हलप होत होते। पण काही विचित्र प्रकार होते त्या रॅगिंगमध्ये, मारहाण वगैरे व्हायचे, लक्षात घ्या। त्यामुळे तो प्रकार बंद झाला, हे चांगलंच आहे, लक्षात घ्या। ओके, तसं होणार नाही आहे। आता हॉस्टेलमध्ये काय होतं समजून घ्या, मी काय सांगतो। खूप मजा येते, एकदम लॉबी असते, 10-20 रूम असतात, सगळं एन्जॉय सुरू असतो, लक्षात घ्या। जर्नल सबमिशन जागेवर कोण ना कोणतरी एखादा सिन्सियर असतोच, लक्षात घ्या। आईन्स्टाईन तो करतो ना, आपल्याला आपोआप मिळतं सगळं, ते आपण सगळं काय करत नाही। पण अभ्यास एक लक्षात घ्या, इंजिनिअरिंगला ना जास्तीत जास्त मुलांचं काय होतं की एक्झाम जवळ आली की अभ्यास सुरू होतो। ओके, चला आता सेमिस्टर जवळ आले, अभ्यास सुरू करूया। पण मी तुम्हाला सजेस्ट काय करतोय की तुम्ही पहिल्या दिवसापासून अभ्यासाला वेळ द्या मित्रांनो। पहिल्या दिवसापासून मन लावून अभ्यास करा, लक्षात घ्या। आणि मी तुम्हाला सांगू का, एक सुधीर पिंपळे नावाचा मित्र आहे माझा रूम पार्टनर होता सेकंड इयरला। मी ऑब्झर्व केलंय, मी बघितलंय बाळांनो, रोज 2-3 तास मॅथ्सला वेळ द्यायचा। ओके, रोज आम्ही एन्जॉय करायचो। तो म्हणायचा नाही मला मॅथ्स करू दे माझं। ओके, म्हणजे डेडिकेशन होतं आणि खरोखर त्याला मॅथ्समध्ये चांगले मार्क मिळायचेच। आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू का, इंजिनिअरिंगला टर्म वर्क, तुम्हाला सांगू का, तुमचं नाव समोर आलं की शिक्षकांना तुम्ही आठवलंच पाहिजे। चला, शिक्षकांच्या मनात आलं पाहिजे, अरे हा तर बेस्ट स्टुडंट आहे। अरे टर्मवर्कचे मार्क कोण, इंटरनल कोण देतंय, शिक्षकच देणार आहेत ना। त्यामुळे कुठल्याही शिक्षकांबरोबर तुमचं वागणं अतिशय छान हवं आहे। ओके, उगाचच शाळेतल्यासारखा कॉलेजमधल्यासारखा दंगा करून इथे चालणार नाहीये। अगदी व्यवस्थित आपल्याला इंजिनिअरिंग कंप्लीट करायचं आहे। होतं काय, टर्मवर्क जर समजा आता बाटू सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये 40 मार्काला टर्मवर्क असायचं, आता काय चेंजेस होतील मला माहित नाहीये। अरे विचार करा, 60 मार्काचा पेपर, 40 मार्काचा टर्मवर्क, इथं 40 पैकी 40 दिले समजा, आणि 60 पैकी 30 जरी मिळाले, 50% जरी मिळाले, ओके, किंवा काटावर जरी पास झाला तर फर्स्ट क्लास मिळतोय ना। आणि इंजिनिअरिंगसाठी फर्स्ट क्लासचं काय इम्पॉर्टन्स आहे ना, तुम्हाला नंतर शेवटी कळेल। जेव्हा कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी कंपनीज येतात ना, तेव्हा क्रायटेरिया काय कंपनीचे असतात बरं का, की ओव्हरऑल फर्स्ट क्लास पाहिजे, ओव्हरऑल डिस्टिंक्शन पाहिजे। त्यामुळे सुरुवातीपासून अभ्यास करा, टर्म वर्क
तुमची एक इमेज तयार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, आमच्या वेळेस नव्हतं पण आता युनिट टेस्ट वगैरे अशा टेस्ट वगैरे होत आहेत बरं का इंजिनिअरिंगला सुद्धा. त्यामुळे तुमची जर अशी एखादी टेस्ट वगैरे डिक्लेअर झाली तर त्यात परफॉर्मन्स चांगला दिसलाच पाहिजे बरं का. का? कारण युनिट टेस्टचे मार्क, तुमची अटेंडन्स याच्यावर तर टर्मवर्क दिलं जातं आहे. ओके, म्हणजे टर्मवर्क तुमची इमेज चांगली व्हायला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय होतं की इंजिनिअरिंगला घेतलं ना मग आपल्या स्पोर्ट्सच्या ॲक्टिव्हिटीज थोड्याशा कमी होतात बाळांनो, लक्षात घ्या. पण तुम्ही जर हॉस्टेलमध्ये राहत असाल ना तर 100% हॉस्टेलमध्ये हल्ली जिम्स असतातच. त्यामुळे संध्याकाळी थोडा वेळ एक्सरसाइज करायला काय हरकत नाही. पण माझं तर म्हणणं आहे सुरुवातीच्या काळात तुम्ही मित्रांच्यावर ग्राउंडवर गेला खेळायला, क्रिकेट, फुटबॉल जे काय तुम्हाला आवडतं तर ते फार छान आहे नक्कीच. कारण आपल्याला नवीन मित्र बनवायचे आहेत, लक्षात घ्या. आणि तुमच्या एक लक्षात येईल की आपल्यापेक्षाही ब्रिलियंट इतकी मुलं असतात ना, इतकी चांगली मुलं भेटतात आपल्याला हॉस्टेलला. कारण मला आठवतं आहे माझ्या आयुष्यातली 4 अतिशय चांगली वर्ष कुठली म्हणाल बेस्ट तर माझं हॉस्टेल लाईफ. खूप एन्जॉय केलं होतं, खूप, लक्षात घ्या. हां, आणि एन्जॉय करण्यासाठी पैसे लागतात असं पण काही नाही. आमच्या काळात अतिशय कमी पैसे असायचे पण मित्रांबरोबर जो टाईम व्यतीत केला म्हणूया आपण तो आनंदच वेगळा असतो, लक्षात घ्या. मग आता काय काय पॉईंट्स लक्षात आले. आपली पर्सनॅलिटी आपल्याला इम्प्रूव्ह करायची आहे, अभ्यास पण करायचा आहे, मित्रमैत्रीण नवीन समजून घ्या बनवायचे आहेत, लक्षात घ्या. ओके, आता होतं काय बघा, सब्जेक्ट्स मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या की इंजिनिअरिंगला ना सेमेस्टर असतात, हे तुम्हाला माहिती आहे. फर्स्ट सेमेस्टर, सेकंड सेमेस्टर, थर्ड, म्हणजे जवळ 4 वर्षात 8 सेमेस्टर, म्हणजे 6 महिन्याला 1 सेमेस्टर. त्यातले पहिले 1-2 महिने तर असेच निघून जातात. ओके, आपण अभ्यास स्टार्टच करत नाही. नंतरचे 1-2 महिने गेले टर्म वर्कमध्ये, सबमिशन, जर्नल याच्यामध्ये. मग शेवटचा 1च महिना अभ्यासाला उरतो बाळांनो. सिरियसली बरं का, किती म्हणलं ना सुरुवातीपासून करा तरी तुम्ही पण बघितलं जसे सीईटीचे डेट डिक्लेअर झाले लास्टच्या महिन्यात तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी प्रचंड अभ्यास केला असणार आहे. आता मला मी काय सांगतो लक्षात घ्या की तुम्ही सब्जेक्ट्स बघा किती आहेत, 5 आहेत का 6 सब्जेक्ट आहेत. ओके, प्रत्येक सब्जेक्टला तुम्हाला चांगला स्कोर व्हायलाच पाहिजे, मान्य आहे. पण ह्याच्यातले कमीत कमी 1 ते 2 सब्जेक्ट असे पाहिजेत की ज्यात तुमचा स्कोअर हा परफेक्ट आला पाहिजे. आणि माझ्यासाठी त्याच्यातला सगळ्यात इम्पॉर्टंट आहे मॅथ्स. मी तुम्हाला सांगू का की काही दिवसात मी तुम्हाला माझे डेमो लेक्चर्स पण प्रोव्हाइड करेन बरं का. म्हणजे तुम्ही जर पुणे युनिव्हर्सिटीत असाल तुम्हाला 4 इयर सिरीज सारखा टॉपिक आहे, बेस्ट आहे, लक्षात घ्या, सिरियसली बेस्ट आहे. ओके, पण कालच्याच माझं 4 इयरचं 7वं लेक्चर होतं, माझ्याकडून पण क्षुल्लक चुका झाल्या, लक्षात घ्या. म्हणजे थोडक्यात काय होतं, मला काय म्हणायचं आहे की मॅथ्स खूप सोपं आहे, मॅथ्स खूप सोपं आहे, पण न्यूमेरिकल्स लेंदी आहेत. आता क्षुल्लक चूक सुद्धा परवडत नाही, त्यामुळे प्रॅक्टिस केली पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला मगाशी म्हणलं तसं माझा मित्र होता त्यासारखं मॅथ्सची डेली प्रॅक्टिस करा. ओके, आता उरलं काय माहिती आहे का, फिजिक्स, केमिस्ट्री हे जे सब्जेक्ट आहेत ना, हे कसं असतं, काही ना फिजिक्स फर्स्ट सेमिस्टरमध्ये असतो, काही ना केमिस्ट्री फर्स्ट सेमिस्टरमध्ये असतो, हे लक्षात घ्या. पण फिजिक्स आणि केमिस्ट्री हे 11-12 सारखं नाही आहे आता. ओके, फिजिक्समध्ये थेअरी क्वेश्चन्स खूप असणार आहेत आणि केमिस्ट्रीमध्ये रिॲक्शन आता नसणार आहेत. सोपे टॉपिक असणार आहेत, फ्युअल सारखा टॉपिक असणार आहे, वॉटर सारखे टॉपिक असणार आहेत, पोल्युशनशी रिलेटेड एखादा टॉपिक असेल, बेसिक मेकॅनिकल इंजिनिअरिंग, त्यात तुम्हाला एनर्जी रिसोर्सेस सारखा टॉपिक 20 ते 25 मार्काला येतो, लक्षात घ्या. म्हणजे ते वेगवेगळे एनर्जी रिसोर्स तुम्हाला माहित आहे, ते टायडल एनर्जी लक्षात घ्या, जिओथर्मल एनर्जी, हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट, थर्मल पॉवर प्लांट, 10th स्टँडर्डच्या सिलेबसमध्ये ते इन्क्लूड केले आता, लक्षात घ्या. म्हणजे मुद्दा काय, कुठलाच सब्जेक्ट अवघड नाही. आणि मी कालच्या एका व्हिडिओत बोललो तसंच तुम्हाला सांगू का की इंजिनिअरिंगला ना लास्ट मोमेंटला एक्झाम क्रॅकर नावासारखं छोटंसं पुस्तक असतं ज्यात प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करून दिलेले असतात. अगदी लास्ट मोमेंटला ते केलं तरी निदान पास होतं. पण पासिंग हे टार्गेट ठेवू नका बाळांनो. तुम्ही कॉलेजमध्ये टॉप यायचं आहे, ओके, तुम्ही तुमच्या क्लासमध्ये तुम्ही टॉपमध्ये राहायचं टार्गेट ठेवा, मग आपोआप तुम्हाला चांगले स्कोर होईल. मग तुम्ही जर टार्गेट ठेवलं ना, चला मी पासिंग पुरतं अभ्यास करेन, माझं काय झालं तुम्हाला सांगतो. मी बघितलं की मॅट्रायसिस जवळजवळ 40 मार्काला होतं, त्यानंतर 1-2 सोपे टॉपिक 10 मार्काला झाले की 50 मार्क. मग अवघड टॉपिक मी केलेच नव्हते. मी म्हटलं ह्याच्यात होतोय पास, मॅट्रिक्स कुठं अवघड आहे. पण नाही बाळा, नो, एक्झाममध्ये ना कुठं क्षुल्लक चूक होते आपल्या कळत लक्षात येत नाही आणि अक्षरशः सांगतो रिझल्ट खराब लागतो, विषय राहतात. 10वीला खूप चांगले मार्क पडले, 90 अबव 95%. 12th मध्ये 60% पर्यंत खाली ग्राफ आलाय. अशी बरीचशी मुलं आहेत. आता अजून खाली जायचं का, अजून खाली जाणे म्हणजे काय, 1 विषय 2 विषय 3 विषयात फेल असं नको आहे बाळांनो. आता ग्राफ पुन्हा वर गेला पाहिजे, लक्षात घ्या. 11-12th मध्ये खूप अवघड होतं आपल्यासाठी, सीईटी, जेई, नीट आणि बोर्ड सगळं मॅनेज करणं. आता तसं नाही आहे.
सोपं आहे, पेपर पॅटर्न इझी असतो. असं CET सारखं कुठला क्वेश्चन येणार नाही, आपण असं सांगता अवघड नाही आहे, गेस करू शकतो आपण. मग तुमच्या लक्षात आलं का? म्हणजे मेन पॉईंट काय की फर्स्ट सेमिस्टरपासून एक वेगळ्या लाईफला सुरुवात होते. कन्सेप्ट क्लिअर करा आणि काही घाबरू नका. लक्षात घ्या, ऑफलाईन लेक्चर सुरू झाल्याशिवाय पण तुमचा अभ्यास जास्त होणार नाही आहे. आणि हे बघा, M1चा माझा पुणे युनिव्हर्सिटीचा पोर्शन ऑलमोस्ट आमचा संपत आलाय. लक्षात घ्या. ओके, तरीही नवीन मुलांचे रोज ॲडमिशन्स होत आहेत. का? आम्ही त्यांना सगळे लेक्चर्स पुन्हा प्रोव्हाइड करतोय ना. आणि आमचा जो M1चा कोर्स आहे तो रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत. लक्षात घ्या. ओके, आणि रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत आणि माझ्या मते ते बेस्ट आहेत. कारण कुणासाठी बेस्ट आहेत? कारण अक्षरशः मी आणि जगदाळे सरांनी मिळून आम्ही असं शिकवलंय की अगदी नॉर्मल लेवलच्या मुलाला पण ते कळालं पाहिजे, समजलंच पाहिजे. लक्षात घ्या. 4 इयर सिरीज आहे की अवघड, पण मी अगदी बेसिक पासून इंटिग्रेशन एक्सप्लेन करेन ना, काहीच अवघड जाणार नाही. लक्षात घ्या. मग तुम्हाला सांगतो, M1 कोर्सला तुम्ही अजून पण ॲडमिशन घेऊ शकता. 7756886462. तुम्ही कॉल करा, फोन उचलला जाणार नाही आहे. लक्षात घ्या. खूप कॉल येतात. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, आम्ही तुम्हाला रिटर्न कॉल नक्की करू दिवसभरात. आणि नॉमिनल फी घेतो आम्ही 1500 रुपये, पण सगळंच आम्ही त्यात कव्हर केलं. लक्षात घ्या. ठीक आहे मित्रांनो, मग तुमच्या फर्स्ट सेमिस्टरसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.